नमस्कार, मी राजेंद्र सरवदे आपलं आउटग्रो चॅनलमध्ये स्वागत करतो। आत्ता आपण सुरेश औटी यांच्या शेतामध्ये आहोत। हे पूर्वी मुंबईमध्ये ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करत होते। कोविडमध्ये त्यांना त्यांच्या व्यवसायाला अडचणी निर्माण झाल्यामुळे ते शेताकडे आले आणि शेतीमधलं काहीही माहीत नसताना त्यांनी आपल्या मित्रांच्या सल्ल्याने आणि इतर शेतकरी बांधवांच्या सल्ल्याने शेती करण्यास सुरुवात केली। पण सुरुवात त्यांनी छोट्याशा थोड्या पिकांमधून घ्यायला सुरुवात केली। सुरुवातीला त्यांनी 2-2, 3-3 गुंठ्यामध्ये पीक लागवड केली आणि त्याच्यापासून चांगलं उत्पन्न केलं। त्यांचा अनुभव काय आहे आणि त्यांनी याच्यामध्ये कसे उत्पन्न मिळवले याची बातचीत आणि चर्चा आपण त्यांच्याशी करूया। सुरेश लक्ष्मण औटी, मुक्काम पोस्ट बेल्ले, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे। मी 1985-86च्या दरम्यान मुंबईमध्ये सर्व्हिससाठी गेलो होतो। तिथे माझा टुरिस्टचा धंदा, माझी स्वतःची गाडी होती, पण करोनामध्ये गाडी धंदा सर्व संपल्यामुळे मी गावी येण्याचा निर्णय घेतला। त्यानंतर गावी आल्यानंतर मी माझ्या मित्रांचा सल्ला घेऊन प्रथम 4 गुंठे भेंडी लावली। भेंडीमध्ये मला चांगलं उत्पन्न भेटलं। काही अनुभव नसताना मित्रांच्या सल्ल्याने मी सर्व काम करत होतो। त्यानंतर भेंडीमध्ये मला सरासरी 4 गुंठ्यामध्ये 20,000 निव्वळ नफा मी कमावला त्याच्यामध्ये। त्यानंतर मग कोथिंबिरी 2 किलो धना टाकला। तर धन्यामध्ये मग धन्याचे पण उत्पन्न चांगलं भेटलं। सरासरी 2 किलो धन्याला मला 12,500 रुपये भेटले। नंतर मी धन्यामध्ये 300 रोपं काटेरी वांगी पंचगंगा मित्रांकडून सल्ला घेऊन पंचगंगा वांगी लावण्याचा निर्णय घेतला। कोथिंबीर जास्तोपर्यंत वांगी 1 महिन्याची झाली। आंतरपीक होतं कोथिंबीरमध्ये। कोथिंबीरीची सरी 4.5 फूट होती। आल्यानंतर मी त्याच्या वरंब्यावरती सरासरी एका झाडाचं अंतर 3 फुटावरती एक झाड अशा प्रकारे त्याची लागवड केली। खताचा वापर मला माहीत नसल्यामुळं मी दुकानदाराकडून त्याची माहिती घेतली। 19-19 आणि 25-06 हे मिक्स करून सरासरी त्याच्यामध्ये एक झाडाच्या बाजूला एक खड्डा घेऊन त्यामध्ये ते खत टाकले। त्याला व्यवस्थित माती लावून घेतली। सरासरी 300 झाडांना दोन्ही मिक्स 25 किलो खत वापरले। त्याच्या अगोदर फवारणी 15 दिवसाला मी फवारणी करत होतो। आज पण मी फक्त अमावस्या आणि पौर्णिमा जे किड्यांचा अंडे घालण्याची वेळ असते त्यावेळेस मी फक्त अमावस्या अगोदर 1 दिवस आणि पौर्णिमेच्या अगोदर 2 फवारण्या महिन्यातून करत असतो। पाण्याचं नियोजन करताना मी माझ्या मित्रांना विचारलं तर त्यांनी सांगितलं सरासरी पाणी आहे हे रात्रीचे किंवा मग पहाटे द्यावे। तर मी नेहमी रात्री 10-11च्या नंतर वांग्यांना पाणी भरतो। 4 गुंठ्यामध्ये सरासरी माझा एक तोडा 25 किलोचा निघाला। सुरुवातीला मी रिटेलमध्ये बाजारमध्ये काट्यावरती आमच्या मंडळीने विकला, त्याला भाव 40 रुपये लागला। त्यानंतर मग जास्त वांगे निघायला लागल्यानंतर मी तो व्यापाऱ्याला देण्याचा निर्णय घेतला। सरासरी व्यापाऱ्याकडून मला किलो पाठीमागे 20 रुपये हा भाव अगोदर मिळत होता। आत्ता बाजार थोडे डाऊन झाले तरी पण आत्ता सरासरी मी एक दिवसाआड 60 ते 65 किलो वांगे निघतात। साईज सरासरी वांग्याची तोड अंड्याच्या आकाराची तोडली जातात। माल तोडण्याची जी वेळ आहे ती वेळेवर तोडावी लागतात। जर गॅप दिला तर वांगी मोठाली होतात आणि तो बदल्यामध्ये मोडली जातात, त्यामुळे आपलं उत्पन्न घटतं। जी रस्त्याच्या कडेला तूर लावलेली आहे, कुंपण टाईप लावलेली आहे, त्याचं पूर्ण कुंपण वांग्यांना सुरक्षित ठेवतं, किडीपासून बचाव करतं। प्लस त्याच्यामध्ये प्लस पॉईंट असा आहे की तुरीचं उत्पन्नसुद्धा निघतं। वर्षातून 2 वेळा तुरीचं उत्पन्न निघतं। तर मी असं नियोजन केलं आहे का सरासरी आपले 4 गुंठ्यामध्ये उत्पन्न घ्यायचं आणि ते आपण स्वतः जाऊन बाजारामध्ये विकायचं। त्यामध्ये जवळजवळ आपल्याला 4 पट फायदा होतो, कारण होलसेल रेटपेक्षा आपल्याला तिकडे 3 पट वाढावं भेटते। तर सरासरी भेंडीचे 20,000 निव्वळ नफा प्लस कोथिंबिरीचे 12,500 रुपये निव्वळ नफा खर्च जाऊन, आणि आता सध्या वांगी लावलेली त्याला पण काही जास्त मी खर्च केलेला नाही आहे।
पण उत्पन्न चांगलं निघतं. तर सरासरी माझा एक अंदाज आहे, वांगी अजून 3 ते 4 महिने चालली तर कमीत कमी सरासरी माझे तिन्ही मालाचे उत्पन्न 4 गुंठ्यामध्ये 70 ते 75,000 मला अपेक्षित आहे. सरासरी माझा अनुभव असा आहे की आपली शेती थोडी असली तरी चालेल, पण ती व्यवस्थित केली पाहिजे. व शेती जास्त असून त्याला खर्च मोलमजुरीमध्ये आजकाल शेतकऱ्याला परवडत नाही. शेतकऱ्याला असो तर मी माझ्या अनुभवामधून घरच्या घरी करतो, थोडं करतो, नवरा बायको आम्ही, आणि थोडं पिकवतो आणि विकायला पण त्याला बाजार चांगले भेटतात. आपण स्वतः जाऊन विकलं तर